रेड कलरचा डॉट दाबा. नाही मला त्याने व्हिडिओ चालू केला ना मला वाटलं चालू केला. वन मोर टाइम हा वन मोर टाइम. हाय कोणता हेअरकट करायचा? मॅम मला बटरफ्लाय हेअरकट करायचा आहे. अशा क्लिप लावल्यानंतर ना हेअर्स खूप लेयर्स पडतील अशा हव्यात आणि पातळ झालेत खूप केस, त्यामुळे व्हॅल्यूम आला पाहिजे, जरा बाउन्स करा आणि थोडासा कानामागे जातील अशा लेयर्स पडल्या तरी चालेल. आणि अशा फ्रंटच्या लेअर पाहिजे हां राईट आणि एकदम शॉर्ट मध्ये भरपूर अशा लेयर्स पाहिजेत आणि एकदम बाउन्स पाहिजे. येस मॅम. आणि जास्त लेंथ कट नको. ओके ठीक आहे, करूयात आपण बटरफ्लाय हेअरकट करू. ओके ठीक. निकडीची होती ना. गोडवलीतनं पण येतं अगं कस्टमर. कापायची मध्ये आहे हेअर. मिळतात ना, किती पैसे घेतात लेंथ? It's not a game, it's a rich thing. साक्षी लक्षात घे. हो एवढी स्ट्रेट केली पण तुमचं कसं करायचं? उभा व्हिडिओ करू. बाय बाय. एवढी लेंथ घे.
Damn, it's a rich thing. मला पण कावड्यासारखं नाही काय आलं मालिका मालिका ते दिसतात आमच्यात लावतात मला लय म्हणत आली तुला. ते मूवी बघितलं का मालिका म्हणून त्यांच्या अंगात भूत बसतं लेडीच्या अंगात नव्हतं साऊथची movie. हा साऊथ trailer बघितलं picture? ते रात्रीच लागला होता पिक्चर परत आला टीव्हीला किती वेळा लागला आता म्हणजे मला वाटतं ह्या वर्षात मी film बघायचं नाही कमी. मला सारखं video करायला लागतं, picture करायला. मला हे नाही करणार. गेली होती बरेच दिवस गेली होती तिला मला गेली त्यानंतर अहो तुम्हाला आमच्या सगळ्यात आहेत ना त्या कुत्र्याला लावशी असल्या त्यांच्या सासऱ्या हां केलं अशी जागा येते असं एक मिनिट थांबा तसंच असं आता आता चाललं असं ते